सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस विभागातील 118 पोलीस शिपाई आणि 24 चालक मिळून एकूण 142 पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया 19 जूनपासून सुरू होत आहे। पावसाचे दिवस असले तरी भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आली आहे। असे सांगताना ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि निपक्षपातीपणे होईल असा विश्वास जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला। लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा सिंधुदुर्ग राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने कणकवली ओम गणेश या निवासस्थानी सत्कार करण्यात आला। त्यावेळी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिद नाईक, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सावळाराम अणावकर, प्रदेश चिटणीस एम के गावडे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष प्रज्ञा परब, राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष उदय भोसले, कणकवली राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष राजेंद्र पावसकर, राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष असलम खतीब, अभिद नाईक यांच्या कन्या रिजा नाईक, अली नाईक आदी उपस्थित होते। कणकवली शहराला ग्रामीण भागातील गावांना जोडणारा कणकवली गणपती साना जानवली पुलाचं काम अवघ्या 2 महिन्यात पूर्ण होत आहे। कणकवली शहरात येणाऱ्या लोकांसाठी हा पूल महत्त्वाचा ठरणार आहे। या पुलाची रुंदी 7.5 मीटर असून उंची 6 मीटर आहे। दोन्ही साईडला पादचाऱ्यांना चालण्यासाठी ट्रॅक आहे। या पुलाच्या कामाची अजय कुमार सरवगोड यांनी रविवारी सुट्टीचा दिवस असतानाही भर पावसात पाणी करत संबंधित ठेकेदाराला दूरध्वनीवरून आवश्यक त्या सूचना केल्या। आता हा पूल लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे।